तर मित्रांनो तुमका मी माझ्या ग्रुपाची मुलाखत करून देतोय, ती म्हणजे आमची गँग. चला. तर मित्रांनो आमचं पहिलं पात्र म्हणजे सर्वेश द गँगस्टर, द लीडर आणि ओरा बॉस आमचं गँगचं जलवा आहे हमारा. तर मित्रांनो मी तुमका दाखवते आमचं दुसरा पात्र. बघलं ना, ऐकलं ना, धाडगो धाडगो. तर मित्रांनो तुमका मी दाखवते आमचं तिसरं पात्र, तो म्हणजे साहिल. मित्रांनो त्याका क्रिकेटर म्हणतात, त्याका क्रिकेट काय खेळाय ना पण ते cricketer म्हणतात. अरे इंटरव्ह्यू. तर मित्रांनो मी तुमका दाखवते आमचा चौथा पात्र, तो म्हणजे दिल तुटावा आशिक. तिथं हालीच बाबड्याचा ब्रेकअप झालो, त्याका आम्ही इम्रान हाशमीचा फॅन म्हणतो. काय नाही. तर मित्रांनो तुमका मी दाखवते शेवटचा पात्र, ता म्हणजे इंटरेस्टिंग असा आमचं अनिश, जो म्हणजे सिंगल बॉय. कारण की हो चढांक बघता पण तेव्हा एका झाड बघून. This is the end.